संस्थांच्या वतीने शिवजयंती उत्सवाचं औचित्य साधत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. सकाळी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून या रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. हे शिबिर महड येथील धर्मशाळा येथे पार पडले. यावेळी 50 युवकांनी रक्तदान करून एक आगळा वेगळा उपक्रम केला. यावेळी महड येथील तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्सव या ठिकाणी साजरा करतात. या उत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व तरुण एकत्र आलेले आहेत. कुठल्याही निपक्ष आज या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. पहिल्या त्यांनी काल ग्राम स्वच्छता अभियान, फार मोठं अभियान या ठिकाणी राबवलं. आजचा या ठिकाणी सकाळी शिवप्रतिमा पूजन झालं. त्यानंतर सकाळी 9:30 वाजता रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. आता उत्स्फूर्त असा प्रसाद तरुण दिलेला आहे. त्यानंतर संध्याकाळी शिवप्रतिमेची पालखी मिरवणूक संपूर्ण गावातून आहे. आणि असेच कार्यक्रम मुलांनी ह्यापुढे चालू ठेवत आणि त्यांना काही मदत असेल तर आपण ग्रामसेवेमार्फत किंवा इतर काही करू आणि असे सार्वजनिक कार्यक्रम जेणेकरून लोकांना चांगला संदेश जावा. शिवजयंतीचा आदर्श आणि शिवाजी केले कार्य असंच पुढे चालू राहावं. मडगावच्या वतीने आज शिवजयंती उत्सव साजरा केला. 2018 हा पहिला वर्ष आमचा पूर्ण संपूर्ण गावातली यंग जनरेशनची पोरं आहेत, सगळी यंग पिढी एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा केला. पोरांनी बघितलं तर आज स्वच्छता शिबिर आयोजन केलं, स्वच्छता अभियान देखील केलं, परत प्रत्येक ठिकाणी झेंडे लावले, प्रत्येक ठिकाणी म्हणजे चांगली मेहनत घेतली. आणि रक्तदान मेन गोष्ट म्हणजे रक्तदान शिबिर या एक असा मोठा कार्यक्रम इथे आयोजित केला. आणि रक्तदान शिबिर म्हणजे म्हणायचं झालं तर एक लोकांना जी गरजेची वस्तू आहे, म्हणजे आता आज ब्लड बऱ्याच प्रमाण कमी पडते, हा कार्यक्रम स्वतः कमी म्हणजे कमी प्रमाणात साजरे करतात लोक. आज या मड ग्रामस्थांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला. बऱ्याच जणांनी या कार्यक्रमासाठी बराच प्रतिसाद दिला त्या मड ग्रामस्थांच्या वतीने आणि मी माझ्या वतीने.